नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज दिनांक 1/10/2021 स्टँडर्ड 9 सायन्स अँड टेक्नॉलॉजी पेपर फर्स्ट यामध्ये आपण पाठीमागच्या तासाला केमिकल रिॲक्शन्स या प्रकरणामध्ये मोल हा कन्सेप्ट बघितला. मग हा कन्सेप्ट बघितल्यावर आपण त्यावरून मॉलिक्युल्स ऑफ गिवन कंपाऊंड्स हे काढलं होतं. किती दिलेल्या वजनाच्या सबस्टन्समध्ये किती मॉलिक्युल्स आहेत हे आपण काढलं होतं. त्यातलं एक उदाहरण आपण घेऊया. हाऊ मॅनी मॉलिक्युल्स ऑफ H2SO4 आर देअर इन ए 49 ग्रॅम सॅम्पल. 49 ग्रॅम सॅम्पलमध्ये किती मॉलिक्युल्स H2SO4 चे आहेत हे काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र दिलेलं आहे. पहा कोणतं सूत्र आहे. नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स in a given H2SO4 is N is equal to mass of H2SO4 in grams upon molecular mass of H2SO4. H2SO4 म्हणजे हायड्रो सल्फ्युरिक ऍसिड याला म्हणतात. H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ऍसिड. आता यामध्ये पहा आपल्याला अगोदर मास ऑफ H2SO4 इन ग्रॅम्स 49 ग्रॅम्स दिले, परंतु मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4 हे काढावं लागेल. मग मास ऑफ H2SO4 in grams is equal to 49 ग्रॅम हे दिलेलं आहे. आता मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4 is equal to या ठिकाणी पहा हायड्रोजनचा मॉलिक्युलर मास आहे 1. मग मॉलिक्युलर मास ऑफ H into number of atoms of H plus molecular mass of S into number of atoms of S plus molecular mass of O into number of atoms of O. मग पहा is equal to molecular mass of H हायड्रोजनचा molecular masses of इथं लिहितो मी molecular masses of H is equal to 1, S is equal to 32 and O is equal to 16. मग या ठिकाणी या फॉर्म्युल्यामध्ये बघा हे दिलेला भाग आहे. त्याच्यात इज इक्वल टू मॉलिक्युलर मास ऑफ हायड्रोजन 1 इंटू त्याच्या ॲटम किती आहे H2 आहे म्हणजे गुणिले 2 अधिक S हा एकच आहे ॲटम म्हणून S चा मॉलिक्युलर मास 32 इंटू ॲटम एकच आहे प्लस मॉलिक्युलर मास ऑफ O चा मॉलिक्युलर मास 16 आणि O4 आहे म्हणून त्याच्या ॲटम किती आहेत 4
पहा, याचा गुणाकार करा, याचा गुणाकार करा आणि याचा गुणाकार करा. 2 एके 2 अधिक 32 एके 32 अधिक 16 चोक 64. यांची बेरीज किती येते बघा, 4 आणि 2 6 आणि 2 8, 6 आणि 3 9. म्हणजेच मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4 हे किती आलं, मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4 इज इक्वल टू 98. मग वरच्या फॉर्म्युल्यानुसार या ठिकाणी पहा, नंबर ऑफ मॉलिक्युल्स ही फॉर्म्युला हा नंबर ऑफ मोल्स इन अ गिवन H2SO4 म्हणजे N इज इक्वल टू मास ऑफ H2SO4. मास ऑफ H2SO4 किती आहे, 49 ग्रॅम आहे, म्हणजे 49 ग्रॅम वर घ्या आणि डिवायडेड बाय मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4. मॉलिक्युलर मास ऑफ H2SO4 हा किती काढला आपण, 98 काढला. मग 49 एक 49 गुणे 98, N इज इक्वल टू किती आलं, तर N इज इक्वल टू 1/12. मग मॉलिक्युल्स या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, तर H2SO4 किती मोल, या ठिकाणी बघा 1/2 मोल्स H2SO4 contains 1/2 into 6.022 into 10⁻23 molecules. मग किती मॉलिक्युल्स होतील पहा, तर इक्वल टू याने भागा 2 एके 2 2 त्रिक 6 2 0 0 2 1 2 आणि 2 1 होईल. दशांश चिन्ह 3 गरज होईल, म्हणजे 3.011 into 10⁻23 हे उत्तर येईल. म्हणजे 3.011 into 10⁻23 मॉलिक्युल्स असतील. H2SO4 चे किती मॉलिक्युल्स आले, याच्यात 3.011 into 10⁻23 मॉलिक्युल्स यामध्ये असतील. अशा पद्धतीने दिलेल्या सॅम्पलमध्ये त्या पदार्थाचे किती मॉलिक्युल्स असतात याचा फॉर्म्युला हा आहे, आणि या फॉर्म्युल्यावरून आपण किती मॉलिक्युल्स H2SO4 चे आहेत हे काढलं. यानंतर पहा, यावरील आणखीन एक उदाहरण आपण बघूया. दुसरं उदाहरण आणखीन एक बघूया. How many molecules of water? How many molecules of water are there in 36 gram water? 36 ग्रॅम वॉटरमध्ये पाण्याचे किती मॉलिक्युल्स असतील हे काढायचं आहे. तर त्या अगोदर
आपण काय करूया, तर पाण्याचं मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ वॉटर, मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ वॉटर is H2O, molecular mass of water molecular mass of hydrogen is equal to 1, oxygen is equal to 60. मग या ठिकाणी बघा, मोल्स, नंबर ऑफ मोल्स, आपल्याला अगोदर नंबर ऑफ मोल्स काढावं लागतील. नंबर ऑफ मोल्स in the given water is N is equal to mass of water in a gram upon molecular mass of H2O. H2O चा molecular mass. मग नंबर ऑफ मोल्स काढायचा आहे. मग N इज इक्वल टू मास ऑफ वॉटर इन अ ग्रॅम, किती दिलेला आहे, ग्रॅम मधलं वॉटरचं वजन, हे मास किती दिलेला आहे 36 ग्रॅम अपॉन मॉलिक्युलर मास ऑफ H2O, हे इथं काढू. molecular mass of H2O is equal to molecular mass of hydrogen into its atom. आणि molecular mass of plus molecular mass of O plus into its atom, त्याचे atom. मग molecular mass of hydrogen किती आहे 1, गुणिले त्याचे ॲटम किती आहेत H2O मध्ये 2, म्हणजे गुणिले 2 मध्ये काय चिन्ह आहे अधिक. मॉलिक्युलर मास ऑफ O किती आहे 16, आणि त्याचे नंबर ऑफ ॲटम्स किती आहे H2O मध्ये 1च आहे. मग याचा गुणाकार करा, याचा गुणाकार करा, बे एके बे अधिक 16 एक 16, 16 आणि 2 18. मॉलिक्युलर मास ऑफ वॉटर इज 18. मग मॉलिक्युलर मास ऑफ H2O हे 18 आहे. 18 एके 18, 18 दुने 36. नंबर ऑफ मोल्स किती झाले 2 झाले. मग पुढं आपल्याला मॉलिक्युल्स ऑफ वॉटर, मग किती मोल्स मिळाले, मग 2 मोल्स of water, 2 moles of H2O contain 2 into 6.022 into 10 raised to 23 molecules. म्हणजेच किती, याने 2 गुणा, बे दुने 4, बे दुने 4, बे 0 0, बे सक 12, दशांश चिन्ह 3 घरं सोडून गुणिले त्याला 10 into 20 10 raised to 23 एवढे मॉलिक्युल्स काय असतील. 2 मोल्स ऑफ H2O मध्ये कंटेन्स 2 into मॉलिक्युल्स म्हणजेच
12.044 into 10 raised to 23 molecules या 36 ग्रॅम वॉटरमध्ये असते. अशा प्रकारे हाऊ मेनी मॉलिक्युल्स हे आपल्याला कॅल्क्युलेट करता येतात. पहिल्यांदा त्याचे मोल्स काढावे लागतात. मोल्स काढल्यानंतर अवोगाड्रोस नंबरने त्याला गुणायचं आणि ते येणारं त्याचं मॉलिक्युल्स किती आहेत ही संख्या येते. धन्यवाद. आज आपण या ठिकाणीच थांबूया. पुढच्या तासाला आपण वॅलन्सी हा पार्ट पाहणार आहोत. तर हीच एक्झाम्पल तुम्ही एकदा नोटबुकमध्ये सोडवा आणि व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. धन्यवाद. आज आपण येथेच थांबूया.